एखाद्या तरुणानं जर या व्यवसायाला सुरुवात करायची म्हणलं तर त्या तरुणानं कशी सुरुवात केली पाहिजे? तरुणांनी सुरुवातीला मार्केटचा अंदाज घेऊन त्यांच्या आजूबाजूचं मार्केट कसं आहे त्या हिशोबाने 1-2 जनावरांपासून 5 जनावरांपासून तोनी सुरुवात केली आणि स्वतः कष्ट करण्याची तयारी जर त्या तरुणाची असेल तो 100% या धंद्यामध्ये सक्सेस होऊ शकतोय. आता बरेच तरुण काय करते ते सुरुवात करते ते कालांतरानं गोटा मोडकळीस येतो, बंद पडतो गोटा, त्यामाग काय कारण असेल? सातत्य राहिलं पाहिजे सगळ्या गोष्टींमध्ये. मग गाईच्या धंद्यापेक्षा म्हशी धंद्यामध्ये कसं आहे सातत्य तुमचं वैरणीचं प्लस तुमचं कष्ट करण्याची तयारी पाहिजे. आज ही धंदा कोणला तर तुम्हाला कोणत्या कार्यक्रमाला जायला येत नाही, पाहुणा नाही, रावळा नाही, सातत्य आणि कष्ट करण्याची जिद्द पाहिजे तरच हा धंदा टिकू शकतोय.